and hi friends, welcome to our Vighnesh Sourashtra channel. Hinda amraji udla kadangu poriyal kerote mani hinda ambi dekdan jadate avo अच्छे जाए ಅಲೋ ಇಂದ ಉಲಗರಂಗ ಪೊರಿಯಲ್ ಕರಂ ಜಾತೆ ಕಿಸ ಕರತೆ ಸಾವೋ ಉಲಗರಂಗ ಮುಲ್ಲ ಖಾಲಿ ಚೊಕಡ ಒಲ್ಲ ತೊಪ್ಟ ಹೆಟ್ಟಿಗೆ ನನ್ನ ಬುರ್ಕ ಕಟ್ಲುವೋ ಕಂದ ದಿಯೆ ತಕ್ಕಾಲಿ ಉಂಟ ಮಟ್ಟಯೆ ದಿ ಕಂದ ಮಟ್ಟಯೆ हलद बुरगो मिरी बुरगो गरम मसाला तेल मुगरी एडी लाता ठेवलीस आता साव किसा करत मी सांगी तेल घाललीसी आता मुगरी तायते अति फुटेत कांदा तावनो कांदा ताई लववा होता भुंजिला रानो तो लववा होनो त्यावर भुंजिला रेसी तो रुची राहाय लववा हो जिसे कांदा लववा येते ताकाल तावतो ताकाल तावत रवा मीठ तावतो बस ती रुची दाकडाई सोनम मेदू होय ताकाली तो मीठ तावतो मीठ तायची तो मेदू होय ताकाली सोनम ये होय ये आता रवा मेदू होता वरकू रवा भुंजाली मेरे बरोबर किको हद्दू स्पून पिज्जे हद्दू स्पून काल स्पून हलद हिंगू उंटु चिक्के रवे गरम मसाला रवे गरम मसाला फिर चक्को तई कालू तेल आव तर को भुंजान दे तेल आया बस तेल ऊंचा आया बस तब से बटाटा ताव पूरा गरम तावा आए मुला आणि मीठ काहीतरी आता त्यांच्या आता मीठ नको त्या बस सैल मीठ तेल आवडीस तेल आवडतं आता बटाटा तावतो धुवी बटाटा मी आव उला गरम काय करू आता उला गरम तावत बटाटा मला मिळणार तेच ना मला साय नाही आहे की ना किसाव चक्कर कालवो चक्कर काली बस चाव दबान रवा पाणी सोडो जुक्कू नको रवा आहे सोडा पिज्जे ते शिजत आलो ती रवा पाणी मध्ये शिजी जाडाई जसं मुसं पोरियल होतीस सिजुनो ना रवड़ी जाइत हो ती सावो की सिजी रिस्किनी उंटवाल सावो पिज्जे उंटवाल से ती अंगोडी पान मुसुम सी हो जाई अंगोन पान मुस जिड़ो उंटवाल काली सोडवो ई पानी उरत सिजी जाडे पानी उरत सिजी जाडे सात पानी उरले डपा ओइस रेडी उलगलंग पोरेल एक रेडी का होइसे पूरा पानी उरलीडीस आता पाला बलग सावो उसो केरनो उलगलंग पोरेल तुम्ही सावो किस्सा म्हणजे केरी सावो तसं आमको सांगू काय म्हणताय तुम्ही सियास ना आता हमरे आजी केसरी पोरियल के रस में ही किस्से मैंने तुम्ही ट्राई करे सावो फिर तुम्ही चॅनल लाईक करूवा शेअर करूवा अंगू आमचे चॅनल तुम्ही नवगा रेती सबस्क्राईब करूवा थँक्स फॉर वॉचिंग
बाय. बाय.